सांगली रेल्वे वॅगनमध्ये साखर भरत असताना रेल्वे लाईनच्या उच्च दाबाचा शॉक लागल्याने प्रकाश परशुराम सरगर वय 34 राहणार तात्यासाहेब मळा सांगली मूळ गाव करगणी तालुका आटपाडी या हमालाचा जागीच मृत्यू झाला। गुरुवारी दुपारी 2:45 वाजण्याच्या सुमारास ही घटना रेल्वे स्टेशनवरील माल धक्क्यावरती घडली। सध्या रेल्वे स्टेशन माल धक्क्यावर साखर निर्यातीच्या वॅगन भरून पाठवण्याचे काम सुरू आहे। गुरुवारी दुपारी ट्रकमधून वॅगनमध्ये साखर भरत असताना मृत प्रकाश साखरेच्या ट्रकवर चढून ताडपदरी काढत होता, तर अन्य हमाल ट्रकच्या बाजूला उभे होते। वॅगनच्या जवळ ट्रक उभा केल्यानंतर प्रकाशने ताडपदरीची घडी मारून ताडपदरी ट्रकच्या टपावर टाकली। इतक्यात ट्रकवरून गेलेल्या उच्चदाब वाहिनीचा त्याला शॉक बसला। विजेच्या धक्क्यामुळे प्रकाश जमिनीवर कोसळला। अन्य हमालाने आरडाओरडा केल्यानंतर वीज पुरवठा बंद करण्यात आला। प्रकाशला तातडीने सांगली शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु प्रकाशचा जागेवरच मृत्यू झाला असल्याचे डॉक्टरांनी सांगितले।